गोमंतक ब्राह्मण महासंघान आयतारा 9 तारखेक ब्राह्मण महामेळाव्याचे आयोजन केला। हो मेळावो वाळपयच्या कदंबा बस स्टँड सभाघरांत वाळपय 70 हांगा जातलो, अशी माहिती आयोजन समितीन जाहीर केल्या। आम्ही जो महामेळा आयोजित करतो तो एकूणच देशाचा विकास आणि त्याच्यासाठी ब्राह्मणाने एकत्र येणं, त्याच्यासाठी देशाच्या विकासासाठी काय करणं आवश्यक आहे हे एकत्र बसून विचार करण्याची पण गरज असते आणि त्याच्यासाठी मुख्यत्वे करून या महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे। त्यामुळं विविध लोक एकत्र बसून, आणि तुम्ही इतिहास जर पाहिला तर संत ज्ञानेश्वरांपासून जर सुरुवात केली, त्यांनी पसायदान जे मागितलं ते सर्व जगासाठी मागितलं। त्याप्रमाणे लोकमान्य टिळकांचा हा लढा होता तो सर्व देशासाठी होता। सावरकरांनी केलेली क्रांती ही पूर्ण देशासाठी होती। त्यामुळं ब्राह्मण समाजाला नेतृत्व हे कायम समाजाचा विचार आणि देशाचं एकत्रीकरण, ते विभाजन होऊ नये, समाजामध्ये फूट पडू नये म्हणून ब्राह्मण एकत्र येऊन देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय। एकूणच या महामेळावा जो 9 डिसेंबर 2018 रोजी आयोजित केलाय त्याचा उद्देश सांगितला, पण त्याचा काय कार्यक्रम आहे त्या दिवशी आयोजित केलेला, मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी रितसर कार्यक्रम पूर्ण दिवसाचा सांगावा। समस्या व त्यावरील उपाय ह्यावर मुख्यत्वे परिसंवाद असेल। या परिसंवादाचे अध्यक्षी असताना श्री संजयजी ढवळीकर जे गोवन वार्ताचे संपादक आहे ते करणार आहे। यात अनेक क्षेत्रावर मान्यवर तिथं बोलतील। शिक्षण क्षेत्रावर सन्माननीय श्री मनोहरजी सावयकर जे आपले असिस्टंट डायरेक्टर आहेत एज्युकेशन डिपार्टमेंटचे, ते बोलणार आहे। पौरोहित्य या विषयावर वेदशास्त्र संपन्न गुरुदास वझे गुरुजी आपला विचार मांडतील। शेती आणि बागायती या विषयावर आपल्याच भागातले श्री अशोकजी जोशी आपला विषय मांडतील। अनेक मान्यवरांचे विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं नाव आहे अशांचा सत्कार होईल। डॉक्टर राजेंद्र देव, डॉक्टर निखिल पराडकर व डॉक्टर अशोक आमशेकर हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल, चांगलं काम केल्याबद्दल त्यांचा सत्कार होईल। शिक्षण क्षेत्रामध्ये श्री भालचंद्र भावे बिबल यांना राज्य पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे। तसंच श्री रामदास केळकर कोलवाळचे त्यांचाही सत्कार होईल। वैदिक क्षेत्रामध्ये चूडामणी श्री योगेश बोरकर, म्हणजे चतुर्विद्यावर, चारही विद्यावर घनपाठी ज्यांना म्हणतात, असे चांगले तज्ञ ज्याला म्हणतो आपण, ज्यांना अनेक उपाध्या आहेत, त्यांचा सत्कार होईल। त्याचबरोबर श्री नारायण मामा बोरकर यांचा पण सत्कार होईल।